नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडिगावकर आपले खूप खूप स्वागत करतो। आता सकाळचे 9 वाजता आहेत। मी थोडं लेट उठलो आहे आज आणि नाश्ता वगैरे सगळं करून आता चाललो आहे आग्र्यात, कारण नाना काकी आग्र्यात रतांबे पाडायला आणि मी पण चाललो आहे। आत्तापर्यंत येवाना त्यांचे झाले असते रतांबे पाडून आणि खूप आधी गेले, लवकरच गेले ते। काल पण पावसाचं वातावरण होतं, आज पण पावसाचं वातावरण आहे, लवकरच पाऊस पडेल। पण तोपर्यंत मी मुंबईला असेन आणि पाऊस पडला की पुन्हा मी गावी येईन, कारण की पहिल्या पावसात जो पूर येतो त्यात बरेच खेकडे सापडतात। ते यंदा मिस करायचे नाही आहेत, दरवर्षी मिस होतात, यंदा मिस करायचं नाही आहेत। म्हणून पाऊस झाल्याबरोबर मी येईन। सध्या जरा जावं लागेल मुंबईत कामानिमित्त। तर चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया। आता पुढे शशी, भाऊजी आणि नंदन आहे, आंबे काढायचं काम चालू आहे। अरे आंबेत तुमची काढून होत नाही अजून, पाऊस पडत आता उद्या परवा। झाडावर कोण चढतं, नाना की काय म्हणतं? खतरनाक कामा मग। हे बघा, हे शशीचे पप्पा आहेत, हे बघा झाडावर चढतायत। काय कायच्या लग्नात दागत? आता नाही आहे मी, तुम्ही नाचा मग। थांबा तसेच, थांबा आता, थांबा तसेच, असं काय? हां थांबा थांबा थांबा, बरोबर बरोबर। हो थांबा, हो हो थांबा थांबा जरा थांबा हो बाबा, फोटो नाही। हां हां आता चढा। यार हे काय भारी शिडी आहे। बहुतेक नाना नावाची माणसं झाडावर चढण्यात हुशार असतं असं वाटतंय। आपले एक नाना आणि एक दुसरे नाना। आणि हा दुसरा प्रकार झाडावर चढायचा। अरे ह्या सोप्या। आंबे काढताना बघून तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ खूप आधीचा असेल, तर तसं नाही आहे। की आंबे यंदा खूप कमी धरलेले आणि हे आमच्या गावातले गावठण एरियातले आंबे थोडे लेट होतात, म्हणून ते आता लेट काढले जातात। आता पुढे बघूया नानांचे रतांबे पाडून झाले आहेत की नाही ते। हे आपलं पाटाचं पाणी ते आता ऑलमोस्ट संपुष्टात आलं आहे, फक्त पूनमपर्यंत जातं ते, त्याच्या पुढे जात नाही। काय हास काय पहिलाडी हास? हां नानांचा आवाज कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला की नाही माहीत नाही। इथेच आहेत कुठेतरी आसपास, आसपास म्हणजे त्या साईडला आहेत। खयची वाटा? हीच वाटा ना। हां आता आवाज जवळ यायला लागला, इथे कुठेतरी आहेत। पाटी येऊ? होय हां पुढे पुढे देतो।
हां दिसलास दिसलास ते बघा तिकडे आहेत. झाले पण काढून निघालास खायला. मी ते लाईटी फिटिंगचं काम चालू आहे ना. बाकीचे काय आहेत? ढकलत ढकलत हो चव्हाण जाणार कधी अडचणी. किती काळजी असते. 50-60-70 किलो काळजी गावाकडे होते. 4 किलो नाही गाव मेहनत करून आई वर्षाने फुकट जातात. काय उपयोग. एवढं काळजीला झरलं. वेंगुर्ला काळजी होती एवढं काळजी 50 काळजी होती. एवढं काळजीला झरलो. 70 किलो म्हणजे 2 किलो झरलं तरी 100 किलो काळजी गावाकडे. 10-12 हजार रुपयाचं उत्पन्न द्यायला लागतं काय. हे आंबे नाही काढलास ते ह्या झाडावरच हे काय मग काढणारच नाहीस की. पिकले ते वरच. फिटिंग करू. आंघोळ करून घेतो. मग आंघोळ नाश्ता. उठला कसो का. काल दुपारची झोप झाली नव्हती ना. दुपारची जरा झोप होई. मग सकाळी 6 वाजता जाग येता. गाडी तुमची थांबाची नाही ती. तुमची गाडी भारी आहे. माणूस काही गावणार नाही दुनियाची. यांचे अजून आंबेच काढून होत नाही ते बघ. लकी असते. लकी लकी असते दोन. ते तुका आंबे मिळावं पाहिजे ना. पाणी आहे ना पाणी. काय ठेवता घेऊनच टाकूया आता. ठेवणं म्हणजे तयारी आहे. देवची तयारी आहे. विनर असलीस ना ती तयारी असली तर माझ्या देवची तयारी आहे. अरे दडवून ठेवलं अशी टेठा टेट ठेवले आणि ती आता बघल्यांनी आणि आड रवलो. अरे चहाच्या का चहा पिऊन बघ. हो प्रत्येक आवटून जाय. चहा खाल्याच्या हां जर सटाकलो असं तर जागेवर येऊ शकतात. आपोआप आपोआप